एडगाव शुक नदीच्या पुलावर मातीच्या भरावात माल वाहतूक करणारा ट्रक रुतलाय। यामुळे तळेरे कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं नूतनीकरणाचं काम सध्या वैभववाडीत सुरू आहे। एडगाव येथील शुक नदीच्या पुलावर रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकेरी वाहतूक सुरू होती। दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास गगनबावड्याहून तळेरेकडे जाणारा मालवाहू ट्रक या पुलाजवळ आला, तेव्हा रस्त्याचं काम सुरू असल्यानं फक्त एकेरी वाहतूक सुरू होती। कामगारांकडून वाहतुकीचं नियोजन सुरू असतानाच ट्रक चालकानं वाहन पुढे नेलं आणि ट्रक थेट मातीच्या भरावात रुतला। मातीच्या भरावात फसलेला ट्रक रस्त्याच्या निम्म्याहून अधिक भाग व्यापून उभा राहिला होता, त्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक ठप्प झाली। दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांब लचक रांगा लागल्या होत्या। अखेर तासाभरानं हा ट्रक बाजूला हटवण्यात आला, त्यानंतर तेथील वाहतूक सुरळीत झाली।